हाय गाईज, वेलकम टू प्रियंकाज आर्ट अँड क्राफ्ट. सगळ्यांचं लाडकी असणारी ही साडी म्हणजे खणाची साडी आणि जवळजवळ ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये सध्या अवेलेबल आहे. तर अशा प्रकारच्या खणाच्या साडीवरती सुंदर अशी ज्वेलरी घरच्या घरी आपण कशी बनवू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया ही ज्वेलरी बनवायला. ही ज्वेलरी बनवण्यासाठी अशा प्रकारचा पंचकोनी मी पुठ्ठा इथे कट करून घेतलेला आहे. हा पुठ्ठा फार जास्त जाड किंवा पातळ नाही आहे, मध्यम जाडीचा हा पुठ्ठा इथे घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या सेम आकाराचा परंतु थोडीशी मोठी साईज असणारा खणाचा कपडा इथे आपण यावरती चिटकवण्यासाठी वापरणार आहोत. हा कपडा चिटकवण्या अगोदर आपल्याला कपड्याच्या बाजूने अशा प्रकारे इथे कट देऊन घ्यावे लागणार आहेत. वेगवेगळ्या आकाराच्या पुठ्ठ्यावरती कपडा कसा चिटकवायचा ते आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून पाहतच आहोत. तर याआधीचे सुद्धा ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओज जर तुम्ही पाहिले तर वेगवेगळ्या आकारांची फॅब्रिक ज्वेलरी कशी बनवायची ते आपण त्यामध्ये पाहत आहोत. तर त्यामध्ये कपडा हा वेगवेगळ्या पद्धतीने अशा प्रकारे चिटकवला जातो. इथे आपण पंचकोनी आकारावरती कपडा चिटकवण्यासाठी अशा प्रकारे बाजूने कट देऊन घेतलेले आहेत आणि फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने हा पुठ्ठ्यावरती कपडा आपण इथे चिटकावून घेणार आहोत. कपडा चिटकवताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित हळुवारपणे ओढून चिटकवावा लागतो, कारण जर आतील बाजूस एअर राहिली तर तिथे आपला कपडा फुगीर असा दिसू शकतो आणि या ज्वेलरीची फिनिशिंग पण जाऊ शकते. हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने सर्व कपडा चिटकावून घेत आहोत. इथे आपल्याला कमी जास्त प्रमाणात फॅब्रिक ग्लू लागू शकते. तर फॅब्रिक ग्लू एक्स्ट्रा लागले तरी काही हरकत नाही आहे, कारण फॅब्रिक ग्लू हे सुकल्यानंतर ट्रान्सपरंट होऊन जाते. इथे जर तुम्ही फेविकॉलचा यूज करणार असाल तेव्हा मात्र तुम्हाला काळजी घ्यावी लागेल की एक्स्ट्राचा फेविकॉल तुम्हाला इथे लागू देता कामा नये, कारण त्यामुळे आपल्या कपड्यावरची पूर्ण शाईन जाऊन अगदी अनफिनिश हे ज्वेलरी दिसू शकते. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित हळुवारपणे मी हा कपडा इथे चिटकवून घेत आहे आणि जिथे कॉर्नर्स आहेत तिथे थोडासा चौकोनी कपडा इथे आपल्याला कट करून घेऊन व्यवस्थित अशा प्रकारे फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने इथे चिटकवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे फॅब्रिक ग्लू अवेलेबल नसेल तर फेविबॉन्डच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे कपडा इथे चिटकवून घेऊ शकता. इथे आपला फॅब्रिकचा बेस रेडी झालेला आहे. त्यानंतर वरील बाजूस अटॅच करण्यासाठी मी इथे त्रिकोणी आकाराचे पेंडंट घेतलेले आहे. त्रिकोणी आकाराच्या पेंडंट असल्याकारणानेच मी इथे पंचकोनी आकाराचा खालील बेस घेतलेला आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे देखील समजणार आहे की कोणत्या आकाराच्या पेंडंटसाठी कोणत्या आकाराचा बेस इथे यूज करावा लागेल. इथे आपण त्रिकोणी आकार इन्हॅन्स होण्यासाठी पंचकोनी आकाराचं खालील पेंडंट घेतलेलं आहे, जेणेकरून आपला पेंडंटचा कपडासुद्धा यामध्ये दिसून येणार आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे फॅब्रिक ज्वेलरीवरती पेंडंट लावतो तेव्हा त्याखालील फॅब्रिक बेस हा पेंडंटपेक्षा मोठ्या साईजचा असायला हवा, जेणेकरून आपला जो कपडा आपण लावलेला आहे तो इथे दिसायला हवा. हे पहा, अशा प्रकारे आपण पेंडंट सुईदोऱ्याच्या सहाय्याने अटॅच करून घेतल्यानंतर या पेंडंटला आणखीन डेकोरेट करण्यासाठी जे 3 कॉर्नर्स आहेत खालील बाजूचे तिथे 2-2 सिल्वर कलरचे घुंगरू मी इथे सुईदोऱ्याच्या सहाय्याने जोडून घेत आहे. इथे आपण सिल्वर कलरचे पेंडंट यूज केल्यामुळे घुंगरू पण सिल्वर कलरचे यूज केलेले आहेत. जर तुम्ही इथे गोल्डन पेंडंट यूज केले तर तिथे घुंगरूसुद्धा गोल्डन कलरचे यूज करायचे आहेत. जर तुमच्याकडे अशा प्रकारचे घुंगरू नसतील तर तुम्ही इथे एखाद्या जुन्या इयरिंगचे सुद्धा हँगिंग यूज करू शकता किंवा एखादे छोटे छोटे आकाराचे झुमकीसुद्धा इथे तुम्ही अटॅच करून घेऊ शकता. तेही नसेल तर मल्टी कलरचे काही तुमच्याकडे मणी वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. त्यानंतर आपण याच्यासाठी इयरिंग्स बनवत आहोत. तर हे इयरिंग्स बनवण्यासाठी मी त्रिकोणी आकाराचे पुठ्ठे इथे यूज केलेले आहे. या पुठ्ठ्यावरती ग्रीन कलरचा सेम खणाचा कपडा आपण इथे चिटकावून घेतलेला आहे. हे इयरिंग्स बनवताना आपण जसे पेंडंटला वर्क केलेले आहे तसे सेम इयरिंगला सुद्धा करणार आहोत. म्हणजे खालील बाजूस 2 सिल्वर कलरचे घुंगरू इथे सुईदोऱ्याच्या सहाय्याने आपण जोडून घेणार आहोत. अशा प्रकारची खणाची ज्वेलरी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि बनवायला सुद्धा अगदी सोपी आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आणि सोबर ही ज्वेलरी दिसते. शिवाय अगदी घरच्या घरी आणि कमी खर्चामध्येही बनवून सुद्धा तयार होऊ शकते. जर तुमच्याकडे ज्वेलरी मेकिंगचे काही साहित्य नसेल तरीसुद्धा खणाची ज्वेलरी कशाप्रकारे बनवता येईल याचेसुद्धा याआधी मी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तर ते सर्व व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही ते सर्व व्हिडिओज पाहू शकता. जेव्हा आपल्याकडे एकसुद्धा डेकोरेशनचे साहित्य किंवा ज्वेलरी मेकिंगचे साहित्य नसेल तरीसुद्धा आपण खणाची ज्वेलरी अगदी आरामात आणि पटकन बनवू शकतो. इथे आपले इयरिंग्स रेडी झालेले आहेत. त्याच्या पाठीमागील बाजूस अशा प्रकारे कॅनव्हासचा एक छोटा तुकडा चिटकवून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या ज्वेलरीला फिनिशिंग येईल. इथे कॅनव्हास जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्लेन कॉटनचा कपडा मॅचिंगचा असेल तो इथे चिटकवून घेऊ शकता. त्यानंतर इयरिंग्सला पाठीमागे स्टड चिटकवताना त्यालासुद्धा मी इथे थोडेसे कॅनव्हास जोडून घेतलेले आहे, जेणेकरून हे स्टड पाठीमागील बाजूस निसटून जाऊ नये. अशा प्रकारे आपले इयरिंग्स इथे रेडी झालेले आहेत. खणाचा कपडा हा जास्त शायनिंगचा आणि सुंदर असतो, त्यामुळे त्याला वरती काही एक्स्ट्रा डेकोरेट करण्याची आपल्याला आवश्यकता नसते. त्यानंतर जो आपण ज्वेलरीचा बेस इथे बनवला होता त्याला आपण इथे डेकोरेट करून घेणार आहोत. इथे तुम्ही सिम्पली अशा प्रकारचा टसल अटॅच करून घेऊ शकता किंवा
इथे तुम्ही ग्रीन कलरचे किंवा ब्लॅक कलरचे मोतीसुद्धा लावू शकता. तसेच सिल्वर कलरचे म्हणजे ऑक्सिडाइजचे जे व्हाईट कलरचे मणी असतात ते सुद्धा तुम्ही इथे मेटलचे यूज करू शकता. परंतु मी इथे एक वेगळी आणि युनिक आयडिया तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे रुद्राक्षांची. अशा प्रकारे रुद्राक्ष आणि व्हाईट कलरच्या म्हणजे ऑक्सिडाइज्ड मण्यांच्यामुळे या ज्वेलरीला आणखीनच सुंदर असा लुक इथे येणार आहे. अशा प्रकारची ज्वेलरी ही तुम्ही यूट्यूबवरती पहिल्यांदाच पाहत असाल, परंतु ही अतिशय सुंदर दिसते, त्यामुळे ही तुम्ही नक्की ट्राय करा. कारण रुद्राक्ष हे सर्वांनाच अगदी सहज मिळून जातील असे बीड्स आहेत. इथे जर तुमच्याकडे सिल्वर बीड्स नसतील तरीसुद्धा तुम्ही इथे ब्लॅक कलरचे मोतीसुद्धा ओवून घेऊ शकता. आणि अशा प्रकारची ज्वेलरी तुम्ही वेस्टर्न सोबतसुद्धा कॅरी करू शकता. फक्त खण साडी नव्हेच तर सिल्कच्या साड्या, कॉटनच्या साड्या तसेच वेगवेगळ्या कलरच्या प्लेन कुर्तीसोबतसुद्धा ही ज्वेलरी तुम्ही नक्की वेअर करू शकता. अशा प्रकारे खणाची ज्वेलरी बनवण्यासाठीचा कपडा तुम्ही तुमच्या ब्लाऊज पीसमधील अगदी छोटासा कपडा यूज केला तरी चालेल, किंवा हे सर्व वेगवेगळ्या रंगाचे कपडे तुम्ही टेलरिंग शॉपमधूनसुद्धा आणू शकता. म्हणजे अतिशय कमी खर्चामध्ये आणि पटकन होणारी ही ज्वेलरी आहे. शिवाय सध्या खूप ट्रेंडिंग आहे आणि जेव्हा तुम्ही ही विकत घ्यायला जाल तेव्हा ती खूप तुम्हाला महाग पडणार आहे. त्यामुळे थोडेसे साहित्य जर तुम्ही विकत आणून ही ज्वेलरी केली तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. तसेच या ज्वेलरीसाठी पाठीमागील बाजूस जो टसल यूज केलेला आहे तो रेडीमेड आहे, परंतु अशा प्रकारचा टसल घरच्या घरी कसा बनवता येईल हे देखील आपण या आधीच्या खण ज्वेलरी मेकिंग व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, तिथून तुम्ही तो पाहू शकता. अशा प्रकारे आपण जो टसल आहे त्याला सर्व बीड्स ओवून घेतल्यानंतर सुईदोऱ्याच्या सहाय्याने घट्ट इथे जोडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे ही आपली सुंदर आणि सोबर अशी ही खणाची ज्वेलरी इथे रेडी झालेली आहे. इथे तुमच्याकडे पेंडंट नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही. खणाचा कपडा हा मुळातच खूप सुंदर दिसतो, त्यामुळे अशा प्रकारची ज्वेलरी तुम्ही काहीही खर्च न करता घरातील साहित्यामध्ये पण बनवू शकता. ही ज्वेलरी मेकिंगची आयडिया तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.